Good morning, students. My name is Atul Devasthali and I am your SP teacher. कोरोनाच्या संकटामुळे साऱ्या जगामध्ये आज लॉकडाऊनचा पिरियड सुरू आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा एक प्रोजेक्ट सुरू आहे, ते म्हणजे वर्क फ्रॉम होम. आपल्या विद्यारत्न क्लासच्या सरांनी देखील अशाच प्रकारचा एक प्रोजेक्ट सुरू केला आहे तुमच्यासारख्या अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी, स्टडी फ्रॉम होम म्हणून. तर या प्रोजेक्टकरता आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया आणि आता अभ्यासाला लागूया. या 12वीच्या वर्षामध्ये आपल्याला एकूण 12 चॅप्टर्सचा स्टडी करायचा आहे. आजला आपण सुरुवात करणार आहोत सेकंड 1 चॅप्टरपासून, सोर्सेस ऑफ कॉर्पोरेट फायनान्स. आता तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी सेकंड 1 चॅप्टर का, फर्स्ट 1 का नाही, अशी तुमच्या मनामध्ये शंका कदाचित आली असेल. तर फर्स्ट 1 जो चॅप्टर आहे, इंट्रोडक्शन टू कॉर्पोरेट फायनान्स, हा चॅप्टर थोडासा त्या ठिकाणी आपण असं म्हणूया की हार्ड आहे. हार्ड मी याकरता असं म्हणू शकतो की आपलं हे जे लेक्चर चालू आहे ते स्टडी फ्रॉम होम ऑनलाईन चालू आहे. जेव्हा आपलं फेस टू फेस लेक्चर सुरू होईल त्यावेळेस आपण त्या ठिकाणी ह्या फर्स्ट चॅप्टरची सुरुवात करू शकतो. जे काही डाऊट्स असतील, ज्या काही डिफिकल्टीज असतील त्या तिथे आपण सॉल्व करू शकतो. याकरता आपण फर्स्ट चॅप्टर न घेता सेकंड 1 चॅप्टरला सुरुवात करतो आहे. बघा, सेकंड 1 चॅप्टरमध्ये सोर्सेस ऑफ कॉर्पोरेट फायनान्स, सम topics are there. Sources of own capital. First one share, second one is retain earning. Next one topic है तो आहे sources of borrowed capital, debentures, acceptance of deposits, bonds, ARD, GRD, commercial banks, financial institutions, ट्रेड क्रेडिट, ही सगळी टॉपिक्स आहेत. नाव लेट्स स्टार्ट विथ इंट्रोडक्शन. बघा काय सांगितलं आहे. फायनान्स होल्ड द की टू ऑल बिझनेस ॲक्टिव्हिटीज अँड नो बिझनेस ॲक्टिव्हिटी कॅन नेवर बी परसुएड विदाउट द फायनान्शियल सपोर्ट. First one word is finance. Now what is the finance? What is the meaning of finance? Now the finance means the money which you need to start or support a business or a business. It means या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं आहे, फायनान्स मीन्स द मनी, म्हणजे फायनान्स म्हणजे काय, पैसा आहे. विच यू नीड टू स्टार्ट, इट मीन्स जर तुम्हाला कोणताही बिझनेस सुरू करायचा आहे, स्टार्ट करायचा आहे, स्टार्ट केलेल्या बिझनेसला जर सपोर्ट द्यायचा असेल आणि त्याच्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या रन करायच्या असेल, एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये जर काही चेंजेस करायचे असेल, एक्सपान्शन करायचं आहे, डायव्हर्सिफिकेशन करायचं आहे, की याकरता तुम्हाला त्या ठिकाणी फायनान्स लागणार आहे. सो फायनान्स होल्ड द की टू ऑल बिझनेस ॲक्टिव्हिटीज. इट मीन्स बिझनेस ॲक्टिव्हिटीजमध्ये एक की आहे, ती म्हणजे फायनान्स. अँड नो बिझनेस ॲक्टिव्हिटी कॅन नेवर परसुएड. परसुएड इट मीन्स टू चेस, ज्याला आपण म्हणतो की पाठलाग, विदाऊट फायनान्शियल सपोर्ट. म्हणजे फायनान्शियल सपोर्टचा आपल्याला त्या ठिकाणी फायनान्शियल सपोर्टसाठी आपल्याला त्या ठिकाणी फायनान्सचा पाठलाग करावाच लागेल. म्हणजे आपल्याला पैशाच्या मागे धावायचं आहे का, तर नाही. तर फायनान्स कसं आपण स्ट्रक्चर, फायनान्शियल स्ट्रक्चर आपण कसं क्रिएट करू शकतो, फायनान्स कसा क्रिएट करू शकतो, कुठून सोर्सेस त्याची अवेलेबिलिटी आपल्याला होऊ शकते, याबद्दलचं आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, चेस करायचं आहे. याबद्दलचं आपल्याला त्या ठिकाणी विचार करायचा आहे. Now finance is a necessary throughout the activity of a promotion, organization and regular operations of a business, and all functions of a business are ultimately depends upon finance. बघा, अल्टिमेटली डिपेंड्स अपॉन फायनान्स म्हटलेलं आहे. म्हणजे इट मीन्स फायनान्स हा जो आहे हा पूर्णपणे बिझनेस जो आहे तो पूर्णपणे फायनान्सवरती डिपेंड आहे. बिकॉज ऑल ॲक्टिव्हिटीज ज्या प्रमोशन्स असतील, आता प्रमोशन्स याचा अर्थ काय, टू राईज, टू ग्रोथ. जर बिझनेसचं जर ग्रोथ करायचं आहे, जर बिझनेस राईज करायचं आहे, एक्सपान्शन करायचं आहे, त्याचं ऑर्गनायझेशनचं एक्सपान्शन करायचं आहे, त्याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन्स आणायचे, किंवा रेग्युलर काही ऑपरेशन्स असतील बिझनेसमध्ये, तर त्याच्याकरता फायनान्स इज नेसेसरी आहे. सो फॉर दॅट रिझन ऑल द फंक्शन्स ऑफ अ बिझनेस ऑर ॲक्टिव्हिटीज ऑफ अ बिझनेस आर अल्टिमेटली डिपेंड्स अपॉन फायनान्स. म्हणून आपण टोटली पूर्णपणे फायनान्सवरती डिपेंड आहोत.
The finance need by business organization is a term as a capital. बघा, फायनान्स नीडेड बाय बिझनेस ऑर्गनायझेशन्समध्ये फायनान्सला एक वर्ड दिला आहे पॅरल, तो म्हणजे कॅपिटल त्याला म्हटलं जातं. And now the meaning of capital is a term for the financial asset such as a fund held in a deposit accounts or obtained from a special financing sources. कॅपिटल म्हटलं आहे. इट मीन्स अ फायनान्शियल ॲसेट्स. आता बिझनेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲसेट्स लँड आहे, बिल्डिंग आहे, रॉ मटेरियल आहे, स्टॉक ज्याला आपण म्हणू शकतो, अजून आपल्याकडे त्या ठिकाणी मशिनरी आहे, फर्निचर आहे, गुडविल आहे. म्हणजे ॲसेट्स ज्या आहेत त्या ॲसेट्स आपण एक टँजिबल किंवा इनटँजिबल्स ॲसेट्स आपण सच ॲज दॅट म्हणू शकतो. अँड फाइंड द हेल्ड इन डिपॉझिट्स अकाउंट्स. आणि जे काही फंड जो आहे तुमचा की जो डिपॉझिट केलेला आहे की तो फंड त्या ठिकाणी तुम्ही ॲज अ फायनान्स म्हणून ॲज अ कॅपिटल म्हणून त्या ठिकाणी तुम्ही बिझनेस ॲक्टिव्हिटीज करता त्या ठिकाणी यूज करू शकता. अँड स्पेशल फायनान्सिंग सोर्सेस म्हणजे अजून तुम्हाला फायनान्स कुठून अवेलेबल होऊ शकतो ते पुढे आपल्याला टॉपिक दिलेलेच आहेत की ट्रेड क्रेडिट वगैरे आहे. फायनान्शियल सपोर्ट तुम्हाला फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्समधून मिळू शकतो, बँक करून मिळू शकतो, किंवा शेअर्स आहेत, डिबेंचर्स आहेत. तर या ठिकाणावरनं तुम्हाला फायनान्स मिळणार आणि जो फायनान्स आहे तो त्या ठिकाणी ॲज अ बिझनेस कॅपिटल म्हणून त्याच्याकडे बघितलं जाईल. सो एव्हरी बिझनेस ऑर्गनायझेशन नीड्स अ सर्टन कॅपिटल फॉर इट्स ॲक्टिव्हिटी. सो प्रत्येक बिझनेस ऑर्गनायझेशन्स करता त्या ठिकाणी कॅपिटल हे फार इम्पॉर्टंट आहे आणि ती ॲक्टिव्हिटी जर रन करायची असेल तर कॅपिटलची त्या ठिकाणी गरज आहे. अ जॉईंट स्टॉक कंपनी विच इज अ मॉडर्न form of a business organization and being a large undertaking requires a huge capital for a business. बघा, जॉईंट स्टॉक कंपनी विच इज अ मॉडर्न फर्म ऑफ अ बिझनेस. आत्ताच्या स्टेजमध्ये जॉईंट स्टॉक कंपनी इज व्हेरी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे अँड लार्ज अंडरटेकिंग आहे. अंडरटेकिंग इट मीन्स अंडरटेकिंग ज्याला आपण म्हणू शकतो की या ठिकाणी गॅरंटी, सिक्युरिटी, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय थ्रू आउट दी शेअर्स, डिबेंचर्स, बॉन्ड्स, डिपॉझिट्स या थ्रू तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतायत. त्याच्या अगेन्स्टमध्ये कंपनीकडून आपल्याला काहीतरी त्या ठिकाणी एक श्युअरिटी मिळाली पाहिजे, एक गॅरंटी मिळाली पाहिजे आणि ही गॅरंटी आपल्याला कोण देते तर जॉईंट स्टॉक कंपनीज देते. रिक्वायर्स अ ह्यूज कॅपिटल फॉर अ बिझनेस, कारण की जॉईंट स्टॉक कंपनीसाठी ह्यूज कॅपिटलची रिक्वायरमेंट आहे आणि हे कॅपिटल त्या ठिकाणी आपण त्यांना त्या ठिकाणी देतो आहे थ्रू आउट द ॲज अ इन्व्हेस्टमेंट. This huge capital collection for a capital formation has a special significance in the management of joint stock company. बघा, हे जे कॅपिटल जे कलेक्ट करायचं आहे, जे स्ट्रक्चर करायचं आहे किंवा डेव्हलप करायचं आहे किंवा त्याचं फॉर्मेशन करायचं आहे, हा जो भाग आहे किंवा हा जो फॅक्टर आहे हा जॉईंट स्टॉक कंपनीमधील जी एक मॅनेजमेंट आहे त्या मॅनेजमेंटचा एक इम्पॉर्टंट त्या ठिकाणी पार्ट म्हणून समजला जातो की हे कॅपिटल कसं स्ट्रक्चर केलं जाईल किंवा हे कॅपिटल कसं त्या ठिकाणी क्रिएट केलं जाईल किंवा त्याचं फॉर्मेशन कसं केलं जाईल. कॅपिटल फॉर्मेशन इज अ प्रोसेस ऑफ अ कलेक्शन ऑफ अ कॅपिटल फ्रॉम व्हेरियस सोर्सेस अकॉर्डिंग टू द फायनान्शियल प्लॅन ऑफ अ कंपनी. बघा, सर्वात इम्पॉर्टंट सांगितलेलं आहे. कसं आहे, कॅपिटल फॉर्मेशन इज अ प्रोसेस. ही एक प्रोसेस आहे की जे कॅपिटल कलेक्शन केलं जातं. कॅपिटल स्ट्रक्चर करायचं म्हणजे कॅपिटल कलेक्शन केलं जातं. मग कॅपिटल कलेक्शन जे करायचं आहे ते वेगवेगळ्या कंपनीचं त्या ठिकाणी वेगवेगळं प्लॅनिंग असतं. मग आता वेगवेगळ्या कंपनीचं प्लॅनिंग वेगवेगळं का? त्याचं कारण असं की प्रत्येकाचा बिझनेस वेगळा आहे, प्रत्येकाची फायनान्शियल स्टेटस बिझनेसचा वेगळा असू शकतं, ऑर्गनायझेशनचं स्टेटस वेगळं असू शकतं. स्मॉल स्केल ऑर्गनायझेशन असू शकते, मीडियम स्केल ऑर्गनायझेशन असू शकते किंवा लार्ज स्केल ऑर्गनायझेशन असू शकते. ज्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या बिझनेसची त्या ऑर्गनायझेशनची स्केल आहे त्याप्रमाणे त्यांचं कॅपिटल फॉर्मेशन असेल, त्याप्रमाणे त्यांची प्रोसेस असेल, त्याप्रमाणे त्या ठिकाणी कॅपिटल कलेक्शन करतील किंवा त्याचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी क्रिएट करतील. अ जॉईंट स्टॉक कंपनी कलेक्ट्स अ ह्यूज फंड थ्रू आउट अ डिफरंट सोर्सेस अँड these various sources of a finance available to business may be explained with the following chart. बघा, या ठिकाणी आपल्याला खाली एक चार्ट दिलेला आहे. त्या चार्टवरून आपण त्या ठिकाणी जॉईंट स्टॉक कंपनी जो फंड कलेक्ट करते आहे डिफरंट सोर्सेसने
ते डिफरंट सोर्सेस त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेले आहेत. बघा काय लिहिलेलं आहे. सोर्सेस ऑफ फायनान्स बेस्ड ऑन टाईप ऑफ कॅपिटल. फायनान्सचे सोर्सेस कोणते आहेत, त्या कॅपिटलचे टाईप्स कोणते कोणते आहेत बघा. ऑन युअर लेफ्ट हँड साईड, ओन कॅपिटल. नाव द ओन कॅपिटल डिवायडेड into two parts. First one is the share, other side retained earning. Now share also divided into two parts, equity shares, and next one is the preference shares. Now right hand side, borrowed capital. In borrowed capital, debentures, public deposits, bonds, ARD, GRD, banks, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स अँड ट्रेड क्रेडिट. ही जी नावं मी आता जी वाचली, हे जे वर्ड्स वाचलेत ते सुरुवातीला त्या ठिकाणी जेव्हा आपण काही टॉपिक्स डिस्कस करणार होतो या चॅप्टर्समध्ये तेव्हा मी वाचलेले होते इंट्रोडक्शनच्या यादी. तेच हे टॉपिक्स आहेत. ज्या ज्या वेळेस हे टॉपिक्स येतील त्या त्यावेळेस आपण त्याचं एक्सप्लेनेशन बघूया, त्याच्या डेफिनेशन्स बघूया. नाव द अबाव द सोर्सेस ऑफ फायनान्स मे बी एक्सटर्नल अँड इंटरनल. मग यापैकी काही एक्सटर्नल फायनान्स आहे आणि काही इंटरनल फायनान्स आहे. सिम्पल वर्ड आहे बघा, एक्सटर्नल सोर्सेस म्हटलेलं आहे. वेन द कॅपिटल इज राइज्ड फ्रॉम आउटसाइडर्स. बघा या ठिकाणी जेव्हा कॅपिटल जे आहे हे स्ट्रक्चर केलं जातं, राइज्ड केलं जातं, जेव्हा ते बाहेरून केलं जातं आउट ऑफ कंपनी, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की शेअर्स थ्रू, डिबेंचर्स थ्रू, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स थ्रू, बॉन्ड्स ऑर डिपॉझिट्स थ्रू, याला आपण काय म्हणणार आहोत, इट्स अ आउटसाइडर. हे आउटसाइडर्स आहेत सगळे. सो हे एक्सटर्नल सोर्सेस झाले की जिथून आपण त्या ठिकाणी कॅपिटल काय करतो आहे, राइज करतो. नाव इंटरनल सोर्सेस, वेन द कॅपिटल इज मेड अवेलेबल फ्रॉम विदिन दी ऑर्गनायझेशन. जेव्हा कॅपिटलची रिक्वायरमेंट ही ऑर्गनायझेशनमधूनच फुलफिलमेंट होते किंवा ऑर्गनायझेशनमधूनच ते अवेलेबल होतं आहे. जसं इथे एक वरती वर्ड दिला लेफ्ट हँड साईडला तुमच्या इथे, ओन कॅपिटलमध्ये जे टू पार्ट्स होते, एक शेअर आणि दुसरा रिटेन अर्निंग. तो रिटेन अर्निंग जो आहे तो ॲज अ इंटरनल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल आपण त्याला म्हणू शकतो. ओके. ऑन नेक्स्ट पेज, सोर्सेस ऑफ ओन कॅपिटल. बघा पॉईंट काय डिस्कस केला, सोर्सेस ऑफ ओन कॅपिटल. नाव द कॅपिटल राइज बाय कंपनी विथ द हेल्प ऑफ ओनर्स. ओनर्स इट मीन्स शेअर होल्डर्स, इज कॉल्ड ॲज अ ओन कॅपिटल अँड ऑर वी कॅन से इट्स अ ओनरशिप कॅपिटल. बघा जेव्हा कॅपिटल जे आहे थ्रूआउट दी आउटसाइडर्स जेव्हा राइज्ड केलं जातं तेव्हा ते शेअर्स त्या ठिकाणी सेल केले जातात कंपनीचे, आणि जे शेअर्स त्या ठिकाणी कंपनीचे सेल केले जातात त्यावेळेला जे व्यक्ती आहेत किंवा जी पर्सन आहे ती शेअर्स परचेस करते त्यांना आपण म्हणतो शेअर होल्डर्स ऑफ द कंपनी अँड दे आर दी ओनर ऑफ द कंपनी. मग त्यांच्याकडून आलेलं जे कॅपिटल आहे कंपनीसाठी त्याला आपण म्हणणार इट्स अ ओन कॅपिटल. मग हे जे कॅपिटल जे राइज्ड झालेलं आहे की जे ओन कॅपिटल आहे त्याला ओनरशिप कॅपिटलसुद्धा आपण म्हणू शकतो. दी शेअर होल्डर परचेस अ शेअर ऑफ द कंपनी अँड सप्लाय द नेसेसरी कॅपिटल. जे शेअर होल्डर्स आहेत ते शेअर्स परचेस करतात आणि कंपनीची जी रिक्वायरमेंट आहे, जी नेसेसरी आहे की जे कंपनीला कॅपिटल पाहिजे ते सप्लाय त्या ठिकाणी शेअर्स परचेस करून केलं जातं. अँड इट इज अ वन फॉर्म ऑफ अ ओन कॅपिटल. म्हणजे हा एक ओन कॅपिटलचा एक भाग झाला. अनादर फॉर्म ऑफ ओन कॅपिटल इज रिटेन अर्निंग. बघा रिटेन्ड अर्निंग म्हटलेलं आहे. नाव द रिटेन अर्निंग, मिनिंग ऑफ अ रिटेन अर्निंग, इट मीन्स इज द सम टोटल ऑफ अक्युमुलेटेड प्रॉफिट विच आर रिइन्व्हेस्टेड इन द बिझनेस. रिटेन अर्निंग म्हटलं आहे. म्हणून मी मागाशी तुम्हाला म्हटलं होतं की इंटरनल सोर्सेसमध्ये आपण याचा उल्लेख केला होता. का डेफिनेशन काय सांगते, इज द सम टोटल ऑफ अक्युमुलेटेड. अक्युमुलेटेड इट मीन्स जमा, जमा असलेला जो प्रॉफिट आहे अक्युमुलेटेड प्रॉफिट विच आर रिइन्व्हेस्टेड, म्हणजे कंपनीकडे जमा असलेली जी रक्कम आहे, जो प्रॉफिट आहे. बघा लक्षात घ्या, कधी पण बिझनेस सुरू झाल्याच्या नंतर जेव्हा कंपनीला प्रॉफिट होतो तेव्हा तो प्रॉफिट कंपनी कधीही सर्वच्या सर्व डिस्ट्रीब्यूट करत नाही. त्यातला काही भाग जो आहे तो त्या ठिकाणी कंपनी काय करते, राखून ठेवते.
की ज्याला आपण म्हणतो प्लगिंग बॅक ऑफ प्रॉफिट म्हणतो त्याला एक दुसरं नाव आहे प्लगिंग बॅक प्रॉफिट. हा जो अर्निंग आहे किंवा हा जो प्रॉफिट आहे, हा प्रॉफिट जो जमा झालेला प्रॉफिट आहे तो जेव्हा कंपनीला कॅपिटलची गरज पडते तेव्हा तो त्याच्यामध्ये काय केला तो रिइन्व्हेस्ट केला जातो, म्हणून त्याला रिटेन अर्निंग म्हणतात. सो इट इज नोन ॲज प्लगिंग बॅक प्रॉफिट. इट इज अ रिइन्व्हेस्टमेंट ऑफ अ प्रॉफिट इन द बिझनेस बाय द कंपनी इटसेल्फ. स्वतःच्या करता कंपनी त्या ठिकाणी हा जो प्लगिंग बॅक ऑफ प्रॉफिट आहे म्हणजे रिटेन अर्निंग जो आहे तो रिइन्व्हेस्ट केला जातो बिझनेसमध्ये जेव्हा कॅपिटलची रिक्वायरमेंट असते, जेव्हा फायनान्सची रिक्वायरमेंट असते तेव्हा इंटरनल सोर्सेस थ्रू हा केला जातो. रिटेन अर्निंग इज ॲन इंटरनल सोर्सेस ऑफ अ फायनान्स. ओके. नाउ ओन कॅपिटल इज रिगार्डेड ॲज अ परमनंट कॅपिटल. हे जे कॅपिटल आहे ना हे परमनंट कॅपिटल आहे. ओन्ड कॅपिटल इज रिगार्डेड ॲज अ परमनंट कॅपिटल ॲज इट इज रिटर्न ओनली ॲट द टाईम ऑफ अ वाइंडिंग अप ऑफ द कंपनी. मग त्याला परमनंट कॅपिटल का म्हटलं आहे? हे कधी रिटर्न मिळेल? ओनर्सना म्हणजे शेअर होल्डर्सना. कधी रिटर्न मिळणार? जेव्हा कंपनी वाइंड अप होईल तेव्हा. वाइंड अप इट मीन्स जेव्हा कंपनी बंद पडेल, कंपनीला टाळा लागेल, कंपनी लॉकडाऊन होईल त्यावेळेस ते त्या ठिकाणी कॅपिटल कंपनीचे जे ओनर्स आहेत त्यांना रिटर्न मिळेल. सो इट्स कॉल्ड ॲज तोपर्यंत त्या कॅपिटलला त्या ओन कॅपिटलला म्हटलं तर इट्स अ परमनंट कॅपिटल. ना ओन कॅपिटल इन द फॉर्म ऑफ अ शेअर कॅपिटल. मग ओन कॅपिटल जे आहे ना ते ॲज अ शेअर कॅपिटल म्हणून त्या ठिकाणी समजलं जाईल. इट्स प्रोव्हाइड्स इनिशियल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल फॉर अ न्यू कंपनी. मग ओन कॅपिटल जे आहे त्यातला शेअर कॅपिटल जे आहे किंवा ज्याला आपण म्हणतो आहे ओनरशिप कॅपिटल, हे जे कॅपिटल आहे ना हे इनिशियल सोर्सेस म्हणून बघितलं जातं. इनिशियल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल. इनिशियल म्हणजे सुरुवातीचं ऑफ अ न्यू कंपनी. न्यू कंपनीसाठी त्या ठिकाणी हे काय आहे? इनिशियल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल आहे. इट कॅन बी राईज एनी टाईम लेटर टू सॅटिस्फाय ॲडिशनल कॅपिटल नीड ऑफ अ कंपनी. जर का समजा हे कॅपिटल आहे की जे सपोज आपण त्याला असं म्हणूया की ऑथोराइज्ड कॅपिटल आहे की जे रजिस्टर्ड कॅपिटल आहे. इनिशियली त्या ठिकाणी आपण सोर्सेस ऑफ अ कॅपिटल म्हणून म्हटलं होतं. सुरुवातीला समजा रिक्वायरमेंट होती 25 CRची म्हणजे 25 करोडची त्या ठिकाणी गरज होती. पण आता बिझनेस चांगला सुरू आहे. आता कॅपिटल जर का समजा तुम्हाला त्या ठिकाणी राईज्ड करायचं आहे, ॲड करायचं आहे बिझनेसमध्ये तर त्याला ॲडिशनल कॅपिटल म्हटलं जाईल. म्हणजे जर का समजा अजून तुम्ही 10 CR जर का समजा ॲड करायचं म्हटलं तर 25 हे ओल्ड कॅपिटल आहे तुमचं आणि ॲडिशनल कॅपिटल किती झालं? 10 CR. इट मीन्स टोटल कॅपिटल आता कंपनीचं जे आहे जे आता परमनंट म्हणून डिक्लेअर केलं जाईल ते कॅपिटल किती असेल? 35 CRचं असेल. हाऊएव्हर रिटेन अर्निंग कॅन नॉट बी an initial sources of a capital, but it can be an important sources of a capital when the company run its business profitably during its existence. बघा रिटेन अर्निंग जे आहे त्याला आपण इनिशियल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल म्हणणार नाही. इनिशियलचा अर्थ काय आहे? स्टार्टिंग. कंपनी जिथे स्टार्टच झालेली नाही आहे तर कंपनीला प्रॉफिट होणार कुठून? आणि जर कंपनीला प्रॉफिट होत नाही तर रिटेन अर्निंग हा शब्दच येणार नाही. कारण की रिटेन अर्निंग आपण काय म्हटलं आहे की आपल्याकडे ॲक्युमुलेटेड जो प्रॉफिट आहे तो प्रॉफिट आपण रिइन्व्हेस्ट करतो आहे. पण जिथे कंपनीच अजून सुरुवात झालेली नाही आहे तर प्रॉफिटचा संबंधच येणार नाही. सो हा इंटरनल सोर्सेसचा भाग आहे. हा इनिशियल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल म्हणून आपण त्याच्याकडे बघणार नाही किंवा आपण त्या ठिकाणी त्याचा विचार करणार नाही. हां, बट इट कॅन बी इम्पॉर्टंट सोर्सेस ऑफ अ कॅपिटल. पण तो इम्पॉर्टंट कधी असेल? ज्या वेळेस इंटरनल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल होईल त्यावेळेस, जेव्हा कंपनीला फ्युचरमध्ये प्रॉफिट होईल आणि त्या प्रॉफिटमधली जी काही रक्कम आहे ती कंपनी इन्व्हेस्टमेंट म्हणून कंपनीमध्ये परत त्या ठिकाणी ॲवेलेबल केली जाईल
कॅपिटलसाठी, फायनान्ससाठी, तर त्या ठिकाणी आपण त्याला म्हणणार आहोत इंटरनल सोर्सेस ऑफ अ कॅपिटल. सो इट्स अ इम्पॉर्टंट सोर्सेस ऑफ अ कॅपिटल ऑल्सो. ओके. नाव इन नेक्स्ट पॅरा, प्रमोटर्स डिसाइड द शेअर कॅपिटल रिक्वायर्डेड बाय अ कंपनी. तर प्रमोटर्स कोण आहेत? नाव द मिनिंग ऑफ अ प्रमोटर, द फंड रायझर्स हॅज बीन रनिंग नाव फॉर ओव्हर 10 years. फंड रायझर्स म्हटलेलं आहे. इनिशियल स्टेजला कंपनी सुरू व्हायच्याही आधी कंपनीची जी काही रिक्वायरमेंट आहे कॅपिटलची, तिची फुलफिलमेंट करणारी जी काही व्यक्ती आहेत त्यांना प्रमोटर्स म्हटलं जातं, की ते फंड राईज्ड करतात. कंपनीला लागणारे जे काही कॅपिटल आहे त्या कॅपिटलची ती रिक्वायरमेंट त्या ठिकाणी ते कंप्लीट करतात. नाव फॉर ओव्हर द 10 years अँड इन फ्युचर मे बी दे आर कमिटी मेंबर्स ऑफ द कंपनी. आणि फ्युचरमध्ये तेच प्रमोटर्स त्या ठिकाणी कदाचित कंपनीचे त्या ठिकाणी ते आपण असं म्हणूया की कमिटी मेंबर्ससुद्धा असू शकतील. कमिटी मेंबर्स नसले तरीसुद्धा ते त्या ठिकाणी काय आहेत, ॲज अ कंपनीचे शेअर होल्डर्स म्हणून त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणतो आहे. सो प्रमोटर्स डिसाइड दी शेअर कॅपिटल रिक्वायर्ड बाय अ कंपनी. सो ते डिसाईड करतात की कंपनीला एक्झॅक्टली कॅपिटलची किती गरज आहे, किती रिक्वायरमेंट आहे. दिस अमाऊंट ऑफ अ शेअर कॅपिटल इज नोन ॲज अ ऑथोराइज्ड कॅपिटल. बघा, म्हणून मी मगाशी म्हटलं होतं जे ओन कॅपिटल आहे ते ओन कॅपिटल कोण डिसाईड करतं, तर प्रमोटर्स डिसाईड करतात कंपनीचे. आणि ते एकदा डिसाईड झालं आणि ते स्ट्रक्चर झालं, तेवढं कलेक्शन झालं की ते कॅपिटल रजिस्टर्ड केलं जातं, त्याला ऑथोराइज्ड कॅपिटल म्हणतात. आता ते कंपनीचं म्हणजे 25 crores जी मागाशी मी सांगितलं तुम्हाला 25 CR हे तुमचं सध्याचं ऑथोराइज्ड कॅपिटल आहे इनिशियल स्टेजला कंपनीचं. इट इज स्टेटेड इन द कॅपिटल क्लॉज ऑफ अ मेमोरंडम ऑफ असोसिएशन ऑफ द कंपनी. बघा, या ठिकाणी मेमोरंडम ऑफ असोसिएशन आहे कंपनीचं, त्याच्यामध्ये एक क्लॉज असतो कॅपिटल क्लॉज, आणि त्या कॅपिटल क्लॉजमध्ये हे मेन्शन केलेलं असेल की या ठिकाणी कंपनीचं ऑथोराइज्ड कॅपिटल किती आहे हे त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असेल. कोणत्या क्लॉजमध्ये? कॅपिटल क्लॉजमध्ये, मेमोरंडम ऑफ असोसिएशन ऑफ द कंपनी. या ठिकाणी आज आपण इथेच थांबणार आहोत. घरी राहा, सुरक्षित राहा. गुड डे एव्हरीवन.